फ्रेंड्स, युअर रेसिपीजमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे। आज आपण काय बनवणार आहोत हे तुम्ही थंबनेल पाहून बघितलंच असेल की आज आपण कोणता मेनू बनवणार आहोत। तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत असे खानदेशी स्पेशल गिलक्यांचे भरीत आणि नक्कीच ही रेसिपी तुम्हाला आवडेल। चला मग बघूया ही रेसिपी कशी बनवायची। सर्वात आधी इथे आपल्याला अर्धा किलो गिलके आणायचे आहेत। इथे मी आणलेले आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि हे आता आपण कापून घेणार आहोत। तर कशा पद्धतीने कापायचे मी सांगते तुम्हाला। इथे मी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे, त्याचे स्टार्टिंग आणि एंडिंगचा जो पॉइंट आहे गिलक्यांचा तो कापून घ्यायचा आहे आणि असे छोटे छोटे तुकडे करायचे आहे। मी एका गिलक्याचे 3 भाग केलेले आहेत। मधोमध त्याला अशा प्रकारे कापून त्याच्या मधोमध परत कापून मग नंतर छोटे छोटे तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत। अशा प्रकारे आपल्याला सर्व गिलके जे आहेत ते कापून घ्यायचे आहेत। तर इथं मी सर्व गिलके जे आहेत ते कापून घेते आहे आणि खरंच गिलक्याचं भरीत जे आहे खायला खूप मस्त लागते आणि तुम्ही जर कधीही बनवलेलं नसेल तर हे खूप मस्त असं ऑप्शन आहे तुम्हाला बनवायसाठी। तुम्ही नक्की बनवून बघा, घरचे जे मंडळी आहेत तुमचे ते खूप आनंदी होतील हे भरीत खाऊन। कारण नेहमी आपण कसं वांग्याचं भरीत करत असतो पण गिलक्याचं भरीत सहसा कोणी करत नाही। तर तुम्ही नक्कीच ही नवीन रेसिपी आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही नक्की ही ट्राय करा। तर चला बोलण्यामध्ये माझं गिलकं जे आहे ते कापून झालेलं आहे। तर आता बाकी मी कापून घेते असे सर्व। एक आपल्याला मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे आणि बाकी जे उरलेले गिलके आहे ते मी सुद्धा कापून घेते आहे इथं। तर इथं बघा मी सर्व गिलकी जे आहे ते याच प्रकारे कापून घेतलेली आहे। तर आता पुढची प्रोसिजर बघूया। पुढच्या प्रोसिजरसाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून मी तो तेल घेतलेला आहे। म्हणजे 1 चमचा जो आपण पोहे खाण्याचा चमचा असतो तो चमचेभर आपण तेल घेतलेला आहे। त्यानंतर याच्यामध्ये जे कट केलेले आपण गिलके ते टाकायचे आहेत। इथं मी टाकून घेते आहे आणि मस्त याला एकदा हलवून घ्यायचं आहे, म्हणजे जे तेल आपण टाकलेलं आहे ते सर्व गिलक्यांच्या फोडीला लागेल। मस्त असं एकजीव झालं पाहिजे। इथं आपण मस्त असं एकजीव करून घेतलेला आहे। आता याच्यामध्ये आपल्याला 1/4 कप पाणी घालायचं आहे, म्हणजे तुम्ही 1 वाटी पाणी घातलं तरी चालेल। 1/4 कप हे 1 वाटी होऊन जाते। तर तुम्ही 1 वाटी पाणी याच्यामध्ये घाला आणि परत एकदा हलवा आणि याच्यावरती झाकण ठेवून आपण 15 मिनिटे होऊ देणार आहोत मीडियम गॅसवरती। 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये पाणी हे याला पाणी सुटलेलं आहे आणि हे छान आता शिजत आहे। तर आपल्याला गॅस जो आहे तो थोडा हाय करून घ्यायचा आहे आणि हाय गॅसवरती आपल्याला थोडं शिजवून घ्यायचं आहे याला। तुम्ही बघू शकता जे पाणी आहे ते आटलेलं आहे या भाजीमधील। तर असंच थोडंसं आटू द्यायचं आपल्याला, कोरडी कोरडी भाजी होईल तोपर्यंत आपल्याला हे करून घ्यायचं आहे, होऊ द्यायची ही भाजी। आता तुम्ही बघू शकता एकदम कोरडी भाजी झालेली आहे। या प्रकारे आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे। आता याला फोडणी घालण्यासाठी कढई घेऊया। कढईमध्ये 2 चमचे आपण तेल घेऊया। तेच पोहे खाण्याचे जे चमचे आहेत तेच 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे। तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 1 टीस्पून आपण मोहरी घालायची आहे। मोहरीनंतर आपण 1 टीस्पून इथं जिरं घालायचं आहे। हे छान तडतडू द्यायचं आहे, म्हणजे जो टेस्ट आहे हे तेलामध्ये उतरेल आणि आपल्या भरताला खूप मस्त टेस्ट येईल। त्यानंतर याच्यामध्ये 4 ते 5 मी लसूण पाकळ्या ज्या आहेत त्या कापून घेतलेल्या आहे त्या घालायच्या आणि 5 ग्रीन चिली ज्या आहेत त्या कापून घेतलेल्या मिरच्या त्या घालायच्या आहे। ह्या चिली ज्या आहे म्हणजे ह्या मिरच्या ज्या आहे ह्या तिखट नाही आहे जास्त, म्हणून आपण 5 घातलेल्या आहे। जर तुमच्याकडे जास्त तिखट असतील तर तुम्ही 3 मिरची घातल्या तरी चालेल। तर तुम्ही जसं कोणी फिकं खातं कोणी तिखट खातं त्यानुसार तुम्ही मिरची जे आहे त्याच्यामध्ये ॲड करू शकता। तर हे मी तुम्हाला थोडंसं दाखवते आहे किचन कसं पसारा पडलेला आहे माझ्या किचनमध्ये, तुमची भाजी बनवण्यासाठी वापरते ते त्याचा, बाकी नाही आहे। तर इथं आपली भाजी जी आहे ती मस्त अशी होत आहे। आपली मिरची वगैरे सर्व छान झालेलं आहे। आता याच्यामध्ये आपण जे शिजवून घेतलेले गिलके आहे ते घालायचे आहे। मी तर संपूर्ण घालून घेते आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे।
अशाच पद्धतीने बाकी जे गिलक्याचे भरीत राहिलेलं आहे आपलं, म्हणजे जे शिजवून घेतलेलं आहे आपण आधी, ते सुद्धा सर्व टाकून घ्यायचं आहे. इथे मी टाकून घेतलं आणि परत याला हलवून घेते आहे. आता याच्यावरती आपल्याला 4 चमचे दाण्यांचं कूट टाकायचं आहे. तर मी इथं 4 चमचे टाकते. तुम्हाला जर जास्त दाण्यांचं कूट आवडत असेल तुम्ही जास्त टाका. मला 4 चमचे आवडते, म्हणजे एक बरोबर होते 4 चमचे. मी 4 चमचे टाकलेला आहे. याच्यामध्ये 1 टीस्पून गरम मसाला टाकायचा आहे आता, आणि 1 टीस्पून कोरिएंडर पावडर म्हणजे धना पावडर. नंतर अर्धा टीस्पून आपल्याला इथं हळद, आणि चवीसाठी आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि सर्व हलवून घ्यायचं आहे. मस्त एकजीव झालं पाहिजे. जे संपूर्ण टेस्ट आहे आपल्या मसाल्याची ते पूर्ण या भरत्यामध्ये उतरली पाहिजे. त्यासाठी मस्त असं हलवून घ्यायचं आहे. इथं मी मस्त एकजीव करत आहे भाजीला. तुम्ही बघू शकता आपलं जे भरीत आहे मस्त दिसतं आहे. आता आपल्याला 5 मिनिट याला कमी गॅसवरती ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भरीत छान शिजलेलं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने आपल्याला अशा प्रकारे ते एकजीव करायचं आहे, ज्या प्रकारे मी करते आहे. म्हणजे ज्या जाड फोडी असतील गिलक्याच्या त्या पूर्ण एकजीव होऊन जातील. अशा पद्धतीने करून घ्यायचं. आता याच्यामध्ये थोडासा जो कोथिंबीर आहे तो घालायचा आहे कापून, आणि मस्त त्याला परत हलवून घ्यायचं आहे. एकजीव करायचा आहे कोथिंबीर तुम्ही आवडीप्रमाणे टाकू शकता. जास्त आवडत असल्यास जास्त टाका, कमी आवडत असेल कमी. कोणाला आवडत नाही त्याने टाकू नका. तुम्ही बघू शकता आपलं जे गिलक्याचं भरीत आहे ते तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका, आणि कमेंट करायला तर विसरूच नका की तुम्हाला हे गिलक्याचं भरीत जे आहे ते कसं वाटलं. बरेच जण काय करतात, बघतात आणि कमेंट करतही नाही आणि लाईकही नाही करत आणि तसंच सोडून जातात. प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत हा व्हिडिओ शेअर करा.